नमस्कार, मानकरीमध्ये आपलं स्वागत आहे. या भरतीबद्दल संपूर्ण माहिती दिल्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला जो सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून जाणवा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल. अधिक माहितीसाठी ऑफिशियल वेबसाईट आणि जाहिरात नोटिफिकेशन हवे असेल तर व्हिडिओच्या खाली दिले आहे. अर्ज करण्यापूर्वी भरतीची जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दररोज भरतीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलची लिंकवर क्लिक करून जाणवा, जेणेकरून सर्व भरतीचे अपडेट टेलिग्राम चॅनलवर लगेच मिळेल.